जन विकास सेना के संस्थापक अध्यक्ष तथा नगर सेवक पप्पू देशमुख ने 1 अप्रैल को मनपा के सामने धिक्कार आंदोलन करने के बाद पत्र परिषद के माध्यम से की। यह आंदोलन वे किस संदर्भ में करेंगे, देखते इस खबर में। जन विकास सेना की ओर से नगर सेवक पप्पू देशमुख ने एक पत्र परिषद ली। इस पत्र परिषद के माध्यम से उन्होंने कहा कि आने वाले 1 अप्रैल से जन विकास सेना द्वारा मनपा के सामने धिक्कार आंदोलन किया जाएगा। तो सुनिए इस धिक्कार आंदोलन के संदर्भ में नगर सेवक पप्पू देशमुख ने मीडिया प्रतिनिधियों के साथ बातचीत करते हुए मनपा पर क्या आरोप लगाए। स्वयं उदित जुवानी, चंद्रपूर मध्ये अमृत योजना जी 2019 मध्ये पूर्ण व्हायला पाहिजे होती, 2017 मध्ये या योजनेचं काम सुरू झालं। जून महिन्यात जून 2019 पर्यंत काम पूर्ण करण्याची मुदत होती। आम्हाला आमच्या जिल्ह्याचे तत्कालीन पालकमंत्री माननीय श्री सुधीरभाऊ मुनगंटीवार साहेब यांनी प्रियदर्शिनी सभागृहामध्ये 1.5 वर्षात नागरिकांच्या घरी पाणी पोहोचेल असं आश्वासनही दिलं होतं। आज 5 वर्ष पूर्ण होत आहे, अमृतचं पाणी पोहोचलं नाही, आम्हाला धूळ मिळाली, खड्डे मिळाले, अनेक गंभीर अपघात झाले, अनेकांना गंभीर इजा झाली रस्ते खोदल्यामुळे। सगळं मिळालं, अनारोग्य मिळालं, आजार मिळाले, परंतु आम्हाला अमृतचं पाणी मिळालं नाही। महानगरपालिकेतील सत्ताधाऱ्यांनी चंद्रपुरातील 4 लाख लोकांची दिशाभूल केलेली आहे, आम्हाला एप्रिल फूल बनवलेलं आहे आणि म्हणून त्यांचा धिक्कार करण्यासाठी आम्ही 1 एप्रिल रोजी सकाळी 11 वाजता महानगरपालिकेच्या समोर धिक्कार आंदोलन करणार आहोत। चंद्रपूर शहरातील नागरिकांना माझं आवाहन आहे, या आंदोलनामध्ये मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं, कारण की मागच्या 7 दिवसापासून चंद्रपूरला पाणी नसताना आमचे सत्ताधारी आझाद बगीचाच्या श्रेयाचं नियोजन करत होते, त्यानंतर काही आमचे लोक कंत्राटदाराचे बिलं 31 मार्चपूर्वी काढण्यासाठी तिथं जास्त लक्ष घालत होते, परंतु 7 दिवसात साधी एक बैठक नगरसेवकाची घेतली नाही। पाणीपुरवठा विभागाचे अधिकारी उपलब्ध नव्हता, उपस्थित नव्हता आणि त्यामुळे कायदा सुव्यवस्था बिघडली, नागरिकांचे हाल झाले, कारण की पालिकेतील सत्ताधारी व अधिकारी यांचं पाण्यापेक्षा खाण्याकडे जास्त लक्ष आहे म्हणून परिस्थिती उद्भवली आणि याच्या विरोधात आमचं धिक्कार आंदोलन 1 एप्रिल रोजी जनविकास सेने